चश्मा बाबा तो क्या हुआ तो खबर नहीं क्यों हर एवो ज रहता ये हुलेक मान झाप काय समस्या काय है तो मानी बाई को बोलो ज नहीं रहो तो माने बाई को पड़ी है बरं कुला पैसा लिहिल तर मावर तर 10,000 हा दुसरा नाही म्हणत मावर 3 करोड हा 3 करोड ती झोपडीची तू अगोरते नाही का नाही अगोरी नाही बा आपले चष्मा बाबा એટલે એક કોઈ જવા મારે ને તો તો યો ગાડા ડોંગરા યો હિલ વાપરો એટલે આજ જાવ કા ઉદે ના આજ જ જાવ રે હા तो कुलाक दूरा जो तो अटंग तक केव ना केव जाला 10 किलोमीटर हा का हां काय कराय जाव रे चालत बालत गाडी तर त्याव तो काल दे मग वराड में अफडायला હતા પણ બોગડી જ ગઈ સાઈ આપણે ના દાદી સીજા लागते काटाकडे बोले बाबा कहवा ने આ કાલ ખાલી ની પણ ચશ્મા બાબા ખાલી जाला तुम्हाला खबर नहीं तो खाली एक हवा मारे ने ताकि धरती हिली बेटा कैसा सीखने लगा तुला पैसा लेतो आता याव दिशा आता कोण जे लिंबडा मा दिशा रहता पण खबर नहीं काय करायेल तो रस्ता आहे दिशा जाता नंबर तर मलाच नाही माणसा हवात कारण ते एकलट हवा तो खबर नाही आता काय रे काय रोज हवा नक्की तोच लाग मला शाळा लाग तो चालला पडी रस्ता करू येऊन तेडू एका जाग पाय बाई सरकाय गत कॉलेज आम तो एम जाओ सांड्र आता पडी लुट का नाही सांड मी इच्छा करू लिंबडा आपले ना अख्खा तेला मस्त बनाय आपला काम होई जालतो काय खसतो मोजाय जाल हो झोंपडी एक बनावे ओ फोगोरीला हो तू क्या हुआ तू मरखी तेना काम नहीं बा मला काय करू बारे दोस्तारवर फोन केला था पण मोबाईल तेरा मोबाईल तर रात्री वराडामा पडला तर चिंकाय घेतो काय गर फोन कर धीरे हो धीरे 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 ओ काय करायला जाऊ हा तो गरबी काय बाय धीरे माझी का काय जवान आहे तर धीरे जावे ओली का काय जवान चष्मा बाबा खाली चला पडील अरे भावड किने ने किने चष्मा बाबा क्या हिंगवा तो क्या केवा बाबा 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 मारी नाती करवानी बाबा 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 समस्या છે અમારી बिसा बिसा ये नहीं जाओ एक दिन ये नहीं बाबा हाँ बाबा तो आमू इसा समस्या लेना हूँ काले ना काय नहीं मिला का 1 लाख दिला मैं तुला 70,000 दे बड़ा हाँ हां काय समस्या बोला तुम्ही का की मां पता दिन तेरे समस्या की तो सीमा है हां मानी वो ये था बिस पोसा काय पोसा एक समस्या लेता हाते समस्या उभा रही यो माने लिमड़ा ना खा हां पण तुमची भारे शिकेला हो पण तेला नि मेळ पडील એટલે तूने खाली ये मान तो चुटकी मां हां ये खावला का ये खास ने तर पोसे बेस पोटत वो तुला हे खावला पडेल खा आयब तू आकाता भावल तू आखो ने मानी बायको मा पळबोला ता मानी बायको पळज ने हां होय बायको राखोला होय बायको ता हेने बायको से पळी जा ईसा हां ता दाना तो लई लनी એટલે તું કિસ્સા की आता इथं मात्र डोळा बंद करत आहे मान हां हां डोळा बंद करत आहे मान ईसा किस्सा का हां ओम गुडु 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 चश्मा बाबा की जय जे तूने समस्या हां तू वहा ने बायको कहानी पुढं खबर हां त्याला खावाला वसा कर हां हां वसा पोसुला हाने हां इसा झोडूला इसा कोला ता पोई जाल हां आणि तोने बायकोला तो हाने खावाडोस नाही बेस बेस કરી રાખજો તાહાની પોની इसी समस्या हा એટલે હાને ઘરે જાસીલ ને તો માં ખાતી બધા તોલા ખાવાલા પડી
कोंबडाना करकला येतात ने હા ते खावाडजो હા तहा तुने बाको पोई जाल હા ने तू आहा ने खुकड़ा खावाडजो तहा तुने बाको नहीं पोनी तहा तुम्ही किसा करा खातो मग तर माता ते अख्खा अख्खा स्टील येऊ पा ईसा तर मागून पोळो का बायको त्यात बराच मा काही कर दे ते पोईच जाल ओम गुडू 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 आता नाही फोन केला आता नाही ती बायकोला वंची खावाला पडेल दहा पोईल काय आता स्वच्छ फोन करेन तर का ती पोई थोडी जावला तो त्याला वंची खावाडला पडेल की नाही वंशी हयो લીમડા जो खरा ने हना हई देखाता है गोल मोटर रेली है गोल मोटर ईशा बीज एला बीज सांगायचं आहे ईशा આનું નામ काय છે લીમડાના બીએ ओसा कारो तो वर्तन आलो पण नाही तू तर कसा तीन पैसा नाही येत तुमने इकडला नाही येत आमचे एक भगत आहे ना तो नसता थर भारे शिकलो असा खायचा हयो भवड असा बाकी भवड हाँ ये काय केला भवड आता आहे ना ओम गुडू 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 चष्मा बाबा की जय येला हने तुला खायला ईशा का हाँ तुला यहाँ ने हां एमोक एक तुला ही खाला पडेल तर तू पहिले खाई हेर मंदिर में गेले मला नहीं खावायो सांगा लग हाँ खाई हेर नी नहीं एक खाई हेर नहीं नको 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 हमने सब खावायो ईशा तुम्ही सन तुम्ही आज मला खावडतात तुम्हाला दिना तीसा करा तो हा तर मग खाई हेर आली जरा देवला ने ई तूने बायकोला खावाला हा तर मग फोन कर એટલે ઈ જો ખાવાડશે ને તો એકદમ મોડું જ પોઈ જાલ નદરોઈ ની પોડની ઘરો ખાવાડશે તા मी आता फोन करता ફોન તો કર હેરા મોબાઈલ નવા કોઈની કાની હતી हॅलो ઓમ ગુડુ ઘરે. ગુડુ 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 ચશ્મા બાબા की भागी जावानी तुला जरा कर फोन ભૂલી कर જવાય ए बाबा માની એ ભાગવાની તૈયારી માં છે ભાગવાની તૈયારીમાં હા ભાગી જા નદરોની પડતી बरे बरे हमણાં नहीं बोलते हाँ हेलो हाँ कहाँ से हाँ। कहाँ से हाँ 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 ताके આય તો ભાગી જ જાય મારે તે બધું લઈ જા હોય એટલે મેં નવા જ લીધી લીધા यो है नी मस्त ने હા જબર સારો आका પણ आता ઈ जी वंशी दीदी ने हाँ ઈ तुला धरीने खावाला पडेल पोई घेते हाँ तो मैं आता फोन करा के आता लोक पोसी मजो एक वंशी खावाडीन मागून पोई जायचो मजो हाँ हेलो कहाँ से रे प्रॉब्लेम काय रे डोकी लोक खाजो असन तूने प्रॉब्लेम પ્રોગ્રામ प्रॉब्लेम नहीं ने प्रॉब्लेम हाँ तो जो एक वंशी आपने है गुडू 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 खाईने पैसे जाजे. सांग तू खाली प्रॉब्लेम चुटकी मा बाजी गेला से आ गाडा डोंगर માની काम બાઈક જ પડી જાય पोई जा 1000 किलोमीटर थी यहाँ आवेला से टेम्बरू नाना पाला खावाला पडती हाँ हूँ हाँ, के टेम्पो बंगाळनी ना झाडी पाला. मध्ये बंगाळ गेला से बंगाळ मला झाडी उठायो नहीं बंगाळने झाडी पाही काय बंगाळनी झाडी मान तो दे. बंगाळनी झाडी में गेला से बहुत दूर से पण શું કર્યું હતા ભાઈ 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 આ મારા બધા પીધરા પીધરા આવેલા છે મારા પાસે પરમ દિવસે આવું હમણાં નહીં અવાય बहुत दूर गेलो છે બેસ હા હા આ તો અમે હા તો દે બાબર બાબર કે પૂછો બાબર બાબર કેટલા પૈસા લાગેલા છે એવું થયું Get out કરી દેજો, ચૂપચાપ બેસી જાઓ. મારે બેક માં છે 40 લાખ લાવેલા છે ગુડુ ગુડુ હા, ગુડુ ચાલ બેસો. બાબા ચશ્મા તે કીધું મેરે તું આવજે દિલ્હી પાસે હઈ વંશી ખાવાડીને તંગાડી દીજો હા હા રાખી કાંઈ લોકો નહીં, ઈ તું કાંઈ કઈ નહીં. પૈસા આપને? પૈસા તો માથે 10 કરોડ વગર ભાને રહ્યા બસ રે. પણ જો તમાર પોસા લાગતા જો 12,000 લે હા પણ લઈની માં તુલા 70,000 દીધે 70,000 માહને માથે પોતા ચાલવા હા ઈશા પણ તુના મોબાઈલ નહીં હોતો છે મોબાઈલ નહીં ગૂગલ પે ચાલવા બધા નહીં થા તો આપણે હાથ પે ચાલુ હાથમાં દે દે હાથ પે ચાલુ પણ પૈસા તો બેંકમાં હતા એટલે ગૂગલ પે કોના નંબર પર એટલે આપણે તો મોબાઈલ
आणि એટલે હાથ पे દિશા હાથ पे માં બેસ માલા પડો પણ પૈસા નહીં મળે છે आता તો પાછા ફિરતે એસલ का नहीं करे ना પાસા માર હાથ पे हाथ ने હાથ पे હાથ ગૂગલ पे ખરા ને અચ્છા. આમાં તો બધાને રાખા પણ હાને હા. વાયલે રૂમ માં થવા આયસા હા. ને હટુક માલા ઉઠાય નહીં પણ તો સ્કેનર દેખાય ને કા अच्छा हाथ હા ભાઈ મક ટાકી દે यो आईफोन એટલે મસ્ત એમ તો બાબા स्टेकर रहा या तो स्टेकर स्कॅनर बाबाला बाबा ऐक नाही आपले आता तू 70,000 लेशी हा पण काम तुने पाका कर दिला आता पोला निघेल तर काय ही खावाडची तर एकदम उडत जाय करेल हा. नजर पण पडून तुला हा मस्ती भारी हात अरे हा हा पण आता काय करू तर नी घर फोन करी हे घर फोन पहिले स्क्रीन बाबा, नंबर बाबा. पैसा दे वाट बरे फोन करा हमने बाबा काय मैं गांजू दूसरी बाइको करू लावा बाइको कोण नाही करू देन ते हां हॅलो बोल मानी बाइको हां हां तो अटका. माशाईत मध्ये વાત करा हा करी करी आजू दुसरी एवला हवी ती हा. एक पोळणी એટલે हा तुला दुसरी बायको नाही करू दे तर बायकोला खदाड का का दुसरी करू दे तू तो इवनची दीदी त्याला कोंबडा निशा खावाडજો तर खावाडूला आता खावाड जोस पण दुसरी करू हास तर दुसरी तर बायकोला खदाला पडेल जातो खदाडी घालू खदाडे घाल तो कसले ही खबर होय, बाबा होय. चालतंय વાત चालतंय. કરી આવેલા છે બાબા તો કોઈ દિવસ સીતારે આવેલા જ છે आवेला से સ્કેનર કરી દેમ स्कॅन मोबाईल भाई. चार्जिंग वर ठेवा हा मागून ता मेसेज झाले હા राहणे ભાઈ ઓ ભાઈ પણ તારા પર મોબાઈલ નહીં મળી તે आ मारे जेब में 10 करोड़ से 10 ભાઈ करोड़ જેબમાં છે ગૂગલ પે કરી દેવાનું गूगल पे कर दे जेब में से जेब में હા પણ તારે મોબાઈલ તો નહીં મળે રે ભાઈ चार्जिंग वर ठेवेला हा કાં છે તો પછી કઈ મોબાઈલ નહીં મળે તો એવું કરતો नाही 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 जरा ठोगलाय पड का नाही ચાલ તમે સ્કેનર કરી બતાવ हा स्कॅनर कर दे એટલે આને માને હાથ पे ता यो तो वायली बायको कला तर એને बायकोला खदाला पडेल આઈને ખદાડ દે कुत्रा लागेल તું ના પિન કોડ બેંકના ખાતા નંબર खाता नंबर આપણે जे येतात ते 10 12 10 12 10 12 ऐक ने तुने बायकोला खदाडूला पडेल हा. एक कुत्रा मागवसी ता हा तुमना गावना काय ना ही गाव आता गाव तर किनाते ई मात्र गावमा नाही राहा मात्र झाडी मा राहा बंगा झाडी હા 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 गावमा मा थोडा राहतो ले ઈ કિની ડોંગરી बंगा झाडी हाय झाडा जवळ- ले झाडी जवळ ચાલ ने ऐक नाही ऐकच का दोन्ही बाइको राखूया दोन्ही काय करायचं हम्म, हो 4-5 आजू राखत नाही चालत चला रे સિત્તેર तर एक बायकोवर मात्र 10,000 लेन हाँ एक बायकोवर तर 4-5 वर तर 10-15,000 આવ્યું કે लागते. ભાઈ काहे આવી જા આજો હા થઈ ગયું એટલે 10,000 હા તો એક બાયકોवर 1,000 એ 10,000 દેવला તો 12,000 દેશે હા आजो बाबा. जरूर ने हाँ. आजो बू बाबा, 50 हमारी- राखूला હા જો અહીંયા થોડો છે મેં તો અહીંયા કોન્ટ્રાક્ટમાં એટલે મોટો માણસ છે અહીંયાનો મોટો માણસ છે હોય એટલે અહીંયા ને અમારું કામ થઈ જાય ને તો બોકડા ચડાવજે જેટલા માંગે તેટલા આપી જાય હોય હોય પણ એલા હને 10-50 બાયકા જીતે તો અહીં ગોસુપ દો 50 આ બાયકા ગામનો સરપંચ છું આ ઓ ભાઈ. ગામનો તું ઓય. હા તો મેં તો અહીંયાનો તો આખો દેશનો વડાપ્રધાન જેવો છે જે હાંભળની હોય આને તો આના કેટલા પૈસા લેવાના છે એક બાયકોवर 10,000 એટલે કેટલા પૈસા થયા 50 બાયકોवर તો 50,000 લેલા 50,000 50 કરોડ આ કહેવાય 50,000 ટકા 50 બાયકો કરી તારા ખાતામાંથી કમી લો तर आता तो घर जाशील ना तर 50 एक बायका घर वाठेर तेवे ई, मग सांगूला दुसरा असं सांगे दुसऱ्या दे 50 नोकर राखूला होता दे 50 नाही राखूला 50 बायकांनी नोकर राखूला होता पण बायका आखी देवा हा या 50 नको बायका तर मग तर बायका ना कर दिधा आता ते घर वाठेर तेवे त्याला 5
पासात दवाडी दे नाही आता पासे तर वरीस मागून जाल आता नको ना किती सारा का तुला ना खाईल જોઈ લે मला काय खबर આવી ગયા ખાતા માં જાય ને ઉપાડવા પડશે आता બાઈકા લાવ દેજો હો બાબા હા તું અહીંયા બેઠા છે ને તો આપણે કાલ ભારે તને બને આપ્યું ઘર ઘર હા બરાબર તારું કામ और तने में હું એસી પણ લગાવીએ ને કઈ નહીં એસી બેસી બંગલા બંગલા બધું જ બનાવી આપજે ગાડી બધું આપી દેવું તારો આજ આ કહાયો છે ઘર આ ખાજરે છે આય કાજરે ની બાજરે કાજરે ની આ તો ભાઈ એને કુઈલા કેવાય આ બાબાને આ કુઈલા બાબા કોयला कोयल्यावर बिसला तर खाजरेलोच का नाही कुईला तर पोहे बायकाने दिशा बायका किसे खाजत देती ह्या कुईला करायचं बायका हात नाही बांध ने बांध हात बायका तुने बांध आज ते माने हे बाय का बाय पण त्याला कोंबडा खायला नाही राखा घरा भाकर बनवला आता त्या कोंबडा खाला कोंबडा आता होडा होडा कोंबडा लिये ते निघत એની બાયકો તો કોમડા બો ખાવી હા પણ આમને બાયકો તો આખા ઢાંડે દિશા ગે તો આવ મરથી મરવા फोन करा માને સપોર્ટ આનર તને બાય ફોન તો માની વન છે એટલે ગાંઠ જ નહીં માની વન છે ની ગાંઠ ये रारो कोंबडा खाई दे पोला हाती जे होई गे खाले बाय का आज करशे रे तुम्ही तर होय होय हाती जो नाही आता 2 दिमा त्याला तू हेलगा जग टाकते पण ऐक नी हा आमुरा पहिल्यांदा आमू माल दोघी जण पटायला गेम हा आता अख्खा काडकी द्या दिशा काळके होते काय ते हा एक वर्ष ढांडे दिशा होई गे तर काय करू काय होय पोणी तर बेस ने कोणी तर बेस्ट तीन तर ते तर माने वंशी तर गांठ ज नाही हा माने वंशी ની કોઈ દી ગાંઠો आता तूने 50 એક બાઈક હાથ ને તો 40 એક લાવજો ને 1000 એક માવર ચડવી દેજો એલા સેવા હા માવર वर ચડવી જાવલા काय करायची आता ચડવી જશે ને बाबा तुम्ही बा निशाण लाग बा निशाण नाही तर चढूला पड का नाही काय चढूला आता कोणी कोंबडा चढू माझ्या बायका चढू व्हायचा इसा हा आता पाप जा तुला बरोबर पाप लागी मारूला थोडा तो हा आता होय पांटा झाडूला इसान हा ते आद्रा भरूला इसान तर बधा ते कामा करू का तुनी बायको केव्हा ती तुनी बायको निस्ता जग ना जग पील ना पील ढांडे दिशा हवा मला शाळा ग बायको नाका तथा 2 वर्ष डायनासोर जो होईल गे डायनासोर से ही मोठा गोरिला जो होईल ते तथा बस बिसिन हा बस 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 बघस लाग ठक बघत नाही तुला बायको पोणी का नाही कोणी खारी पण वंशी बारे राखीत हा बायका मला बड म्हणा बायका मानी थोडं मला बायकाने आणले तो देहनी बायको पोलनेल घरात वदा पिरोयनेल रे बरोबर बायका माने दे आणले आने हवेत ठग नाही ठग नाही आने हवेत इसा भगत ठेवा भगत ठेवा निस्ता ठग भगत आहे ठग भगत बायका वदा पिरोयनेल से नि बरे मग पोलनेल बायकोर फोन करा हॅलो हो देस का शे मी ताते मला मारतीलच ओय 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 बाय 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 मी लाईक कर जा शेअर कर जा आणि सबस्क्राइब कर जा नामना ये कॉमेडी काही आखोला हवात काही आमू जंगल माईने नवा ब्लॉग बनाईने व्हिडिओ ही बनायला बनायला हा तो मेहर जास हेरजा પછી आम्हाला लाईक कर जा शेअर कर जा सबस्क्राइब कर जा तक्के साला बाय बाय जय आदिवासी जय जोहार जय जोहार